रवींद्र वस्त्र निकेतनचे सर्व मिनी स्टोअर्स असंख्य व्हरायटींसह 51% भरघोस डिस्काउंट सह सेवेत. आमच्या सर्व मिनी स्टोअर्स मध्ये तोच दर तीच सेवा. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअर्सला भेट द्या. आमच्या शाखा आहेत आरवडे, तुंग, आरग, ढालगाव, पलूस, कवठे मंकाळ, कडेगाव, आटपाडी, खानापूर, शिरोळ, तासगाव, सावळज, सांगोला, जत, जयसिंगपूर, सांगली, संख, विटा, महिषाळ, भिवघाट, तसेच कर्नाटकातील शिरूर, रायबाग येथे सेवेत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. तासगाव मध्ये एकाच दिवसात 3 एसटी गाड्यांवर अज्ञातांची दगडफेक. वंजारवाडी कवठेकन कुमटे फाटाजवळ विटा आगाराच्या 2 व तासगाव आगाराची 1 बस फुटली. गेल्या 2 दिवसांपासून एसटी कर्मचाऱ्यांचा महामंडळ सरकारमध्ये विलीनीकरणासाठी बेमुदत संप सुरू आहे. काल रात्री परिवहन मंत्र्यांनी पत्रकार परिषद घेऊन अखेर एसटी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारमध्ये विलीनीकरण नाही पण पगार वाढ दिली. जिल्ह्यात ठिकठिकाणी एसटी पूर्वपदावर येत असताना तासगाव मध्ये मात्र आज सायंकाळी 5:30 दरम्यान वंजारवाडी कवठे एकन व कुमटा फाटी जवळ अज्ञातांनी एसटीला टार्गेट केल्याचं दिसत आहे. यामध्ये विटा आगाराच्या 2 व तासगाव आगाराच्या 1 एसटी बसचे नुकसान झाले आहे. परवाच तालुक्यातील कवठे एकन जवळ सांगली विटा एसटीवर दगडफेक करण्यात आली होती. 1-2 दिवस जातो न जातो तोच पुन्हा एकदा तासगाव तालुक्यातील एसटीला टार्गेट करण्यात आलेले आहे. विशेष म्हणजे ज्या एसटी बस रस्त्यांवर धावत होत्या त्या एसटी बस पोलीस बंदोबस्तात सुरू होत्या, त्यामुळे पोलिसांना चकवा देऊन एसटी बस गणिती कावाने फोडल्याचं दिसत आहे. त्यामुळे आता एसटीचे आंदोलन पेटणार की शमणार हे पाहण्याचं औत्सुक्याचं ठरेल. संकेत पाटील, तासगाव.